नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात मच्छीमारी बांधव 2 वर्षाच्या आसा संकटात, परिहाराची मागणी. शिरसीत 38 कोटीचे उदक पुरवण्याच्या अभिवृद्धीक मंत्री शिवराम हेपारेंनी दिली चालना. बेकायदेशीर जनावरांची वाहतूक करच्या तिघांचेर गुन्हो दाखल. होन्नावरात 3 जनावरांची सुटका. यल्लापुरात हितलळीच्या आत्महत्या केलेल्या गणेश कुणबिल्या कुटुंबाक भेट देऊन विधान परिषद सदस्य शांताराम सिद्दी हेमी केले सांत्वन. आतपळ्या सविस्तर खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात मच्छीमारी बांधव 2 वर्षाच्या आसा संकटात, परिहाराची मागणी. कारवार. देव दिता तर छप्पर फुटपर्यंत दिता, ना दिता तर सपशेल भूक मारता असे म्हणतात. या वाक्याप्रमाणे उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मच्छीमारी कुटुंबाली हीच गत झाला. मच्छीमारी बांधव सांप्रदायिक पद्धतीन मासळी मारूक रात्र म्हणना दीस म्हणना सतत समुद्रात राहून आपल्या जीवनाची संसाराची उपजीविका करतात. प्रत्येक वर्षाक जून महिनो लागले की 61 दीस समुद्रा उतरचो निषेध आशिल्ल्यान सांप्रदायिक पद्धतीन ल्हान व्हडेचेर 10 नॉटिकल मैला भितर मासळी मारूक अवकाश उरता आणि त्या वेळार व्हड यांत्रिक बोटी अगड समुद्रात वयचे बंद आशिल्ल्यान या सांप्रदायिक मच्छीमारी बांधवाक बरे उत्पन्न जाता. पण जून जुलै महिन्यात गेल्या वर्साक कोरोना महामारी लागून धंद बुडलो. या वर्साक अतिवृष्टी जावन हो पावस तेमगेल पोटार आड येयलो आणि या हरंदारी पावसा लागून प्रशासनान समुद्रात उतरचे निर्बंध घायल्यान या मच्छीमारी कुटुंबाचेर उपासमारीची वेळ येयली आणि मच्छीमारीसाठी वैयक्तिक आणि बँक कर्ज काढून होडी जाळ आणि इतर अगत्य वस्तू खरेदी करून धंद करच्या तयारीत असतानाच समुद्रात उतरू मेळून जावन मच्छीमारी बांधव सगळे संकटात पडलात. आता हो पावस कितले दिवस सुरू उरतलो हे कळलेय ना. वैयक्तिक कर्ज घेतिलेले आणि बँकाचे कर्जाचे हप्ते कसे भरचे ही चिंता तेमकां लागला. म्हण अशा मच्छीमारी कुटुंबाक सरकारान आर्थिक सहाय घोषित करू जाय म्हण मच्छीमारी बांधवान सरकाराक विनंती केला. ರೋಡಿ ಮೇಲೆ ಇದೆ, ನೀರಿಗೆ ಬಿದ್ದದಿದೆ, ರೋಡಿ ಮೇಲೆ ಕಲ್ಲಿದೆ. जनता भूखंडाचे हक्कपत्र दिवसाठी अधिकाऱ्यान पाऊल उचलू जाय. शासकी रुपाली नाईक. कारवार. जनता भूखंडाच्या हक्कपत्राची समस्या सोडवण्यासाठी सरकार प्रयत्न करते असा. बऱ्याच वर्षा पहिले काही जणांक कॉपीराईट जारी केले. जे लोक थिंगा 2 ते 3 दशक रावतात त्या लोकांक सरकारच्या योजनेची लाभ घेवसाठी फ्लॅटची हक्कपत्र नाशिल कारणान अडचण येते असा. त्याक लागून तेमकां हक्कपत्र दिवसाठी तहसीलदार हेमी पाऊल उचलू जाय असे कारवार अंकोला मतदारसंघाचे शासकी रुपाली नाईक हेमी सांगले. जनता भूखंडाच्या लाभार्थ्यान वनसंपत्तीचो नाश केल्यान तेमचेर कारवाई करू जाय. महसूल व वन विभागाच्या अधिकाऱ्यान जनता भूखंडाच्या हद्दीचो नकाशो संयुक्तपणे तयार करू जाय. तालुका पंचायत ईओ व तहसीलदारान समन्वयान कार्य करू जाय असे कारवार अंकोला मतदारसंघाचे शासकी रुपाली नाईक हेमी सांगले. कारवार हांच्या तालुका पंचायत सभागृहात या विषयाचेर चर्चे करण्यासाठी बैठक आयोजित केली. त्यावेळार कारवार व अंकोला तालुका पंचायत एसीएफचे कार्यकारी अधिकारी उपस्थित आशिल्ले. बेकायदेशीर जनावरांची वाहतूक करच्या तिघांचेर गुन्हा दाखल. होन्नावर हिंगा 3 जनावरांली सुटका. होन्नावर. विनापरवाना व बेकायदेशीर सिद्धापूरच्यान होन्नावर हिंच्या महिमा हिंगा जनावरांली वाहतूक करच्या तिघा विरुद्ध पोलिसांन गुन्हा दाखल केला. घटनेदरम्यान पोलिसांनी बोलेरो वाहन व दुचाकी जप्त केली.
तसेच 3 जनावरांची सुटका केली. गोरक्षणा वेदिकेच्या होन्नावर यांच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं ही कारवाई केली. बेकायदा जनावरांची तस्करी वाढत असल्यानं पोलीस लक्षपूर्वक तपास करते असत. हे रॅकेट उद्ध्वस्त करण्यासाठी पोलीस पुढे सरील असत. शिरसीत 38 कोटीच्या उदा पुरवण्याच्या अविरोधिक मंत्री श्री शिवराम हेब्बार यांनी चालना दिली. शिरसी तालुक्याच्या केंगरी नाला जलाशयाचे उदाप पुरवणीसाठी मान्य कार्मिक खात्याचे मंत्री श्री शिवराम हेब्बार यांनी आज शहराच्या जलशुद्धीकरण घटकाच्या आवरणात सुमार 38 कोटी रुपये खर्चाचे शिरसी नगरात उदा पुरवणी व्यवस्था सुधारणेच्या कामगारीक शंकुस्थापना केली आणि कार्यक्रमा उद्देशून उलयले. या कार्यक्रमाच्या वेळार सभाध्यक्ष श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी आणि मान्य श्री हेब्बार हेमी दिव्यांगाक त्रिचक्र वाहना वितरण केली. या वेळार श्री कागेरी आणि वायव्य परिवहन मंडळाचे अध्यक्ष श्री VS पाटील, नगरसभा अध्यक्ष श्री गणपती नाईक, उपाध्यक्ष श्रीमती वीणा विनायक शेट्टी तसेच स्थानिक मुखंड, नगरसभा सदस्य आणि संबंधित अधिकारी हजर आशिले. यल्लापुरात हितलळीच्या आत्महत्या केल्या गणेश कुटुंबियाला कुटुंबाक भेट देऊन विधान परिषद सदस्य शांताराम सिद्दी हेमी केले सांत्वन. यल्लापूर तालुक्या हितलळी ग्रामपंचायत व्याप्तीत फुलदेव जड्डीच्या गणेश कुणबी हेमी आत्महत्या करून जीवन सोपयले. ही दुःखद बातमी कळताच मान्य विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्दी हेमी घटनास्थळाक भेट देऊन संबंधित खात्याक गणेश कुणबी हेमगेल्या मरणाची बातमी देऊन मृताल्या कुटुंबाक सांत्वन केले. या वेळार हितलळी ग्रामपंचायत अध्यक्ष, पोलीस कर्मचारी आणि ग्रामस्थ हजर आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात 53 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 8, अंकोला 11, कुमटा 13, होन्नावर 7, भटकळ 5, शिरशी 5, यल्लापूर 1, मुनगोड 1 आणि हळयाळ 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 39 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 52,523 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 51,375 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 433 कोरोना रुग्ण उपचार घेते असत. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 715 कोरोना रुग्णालय मरण झाले असा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.